Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. This is the 19th store we are opening over here. Okay, I appreciate all our team members for putting their efforts in opening this 19th store in Shivolim. Okay, and we are putting our best efforts to give the 24/7 services. You can purchase online, offline, come to the store and avail all the wellness related services. गोव्यामध्ये टोटल 19 स्टोर आहेत. GMCमध्ये आपल्या 3 ब्रांचेस आहेत. त्यानंतर पंजिममध्ये 4 ब्रांचेस आहेत. त्यानंतर वास्कोमध्ये 2 ब्रांचेस आहेत. पोंड्यामध्ये 2 ब्रांचेस आहेत. त्यानंतर मडगावमध्ये 3 ब्रांचेस आहेत. म्हापशामध्ये 2 ब्रांच ऑलरेडी आहेत आपल्या. आता हे जे आहे हे शिवोलीमध्ये आहे. ठीक आहे. सो आपल्याकडे ऑफलाईन म्हणजे हे स्टोर आहेतच. तसेच त्या अजून आपण आमच्याकडे ऑनलाईन सुद्धा डिलिव्हरी आपण प्रोवाईड करतो. सगळे प्रोडक्ट्स हांगा आसा. आमकां म्हापसा वचपाची गरज ना, कारण हांगा थोडेशे फार्मास्युटिकल हितून थोडे मेळटाले, थोडे आमकां म्हापसा वचून घेवचे पडटाले. हांगा सगळे अवेलेबल आहा. पयले हांवें हांगा सगळे A to Z हांगा मेळटा.